शिक्षक व पालक यांना नमस्कार। या व्हिडिओ मध्ये तुम्हाला डेली यूज इंग्लिश वाक्य त्यांच्या मराठीतील अर्थासहित भाग तिसरा पाहायला मिळणार आहे। तर आज ह्या वाक्यांचं मी वाचन करत असताना सुरुवातीला ही वाक्य तुम्ही विद्यार्थ्यांना माझ्या पाठीमागे म्हणायला सांगा व नंतर पुन्हा थोड्या वेळाने आवाज बंद करून विद्यार्थ्यांकडून वाचन करून घ्या। तर चला सुरू करू डेली यूज इंग्लिश सेंटेन्स इन मराठी भाग तिसरा। आय विल हँडल हर, मी तिला सांभाळून घेईन। आय विल हँडल हर, मी तिला सांभाळून घेईल। व्हॉट नेक्स्ट, पुढे काय। व्हॉट नेक्स्ट, पुढे काय। नथिंग कॅन बी डन नाव, नथिंग कॅन बी डन नाव, आता काहीच होऊ शकत नाही। नथिंग कॅन बी डन नाव, आता काहीच होऊ शकत नाही। कीप इन टच, भेटत रहा। कीप इन टच, भेटत रहा। लिव्ह अलोन धिस मॅटर, सोडून द्या याला। लिव्ह अलोन धिस मॅटर, सोडून द्या याला। यू मेस्ड अप, तू गडबड केलीस। यू मेस्ड अप, तू गडबड केलीस। नेवर माइंड, काही हरकत नाही। नेवर माइंड, काही हरकत नाही। यू आर नॉट अ किड एनी मोर, तू आता काही लहान राहिला नाही। यू आर नॉट अ किड एनी मोर, तू आता काही लहान राहिला नाही। इट्स ऑन मी, ते माझ्यावर आहे। इट्स ऑन मी, ते माझ्यावर आहे। हॅव समथिंग, काहीतरी घे। हॅव समथिंग, काहीतरी घे। इट्स कार्प, हे बकवास आहे। इट्स कार्प, हे बकवास आहे। फील फ्री, संकोच करू नको। फील फ्री, संकोच करू नको। फिक्स दॅट राईट नाव, ते आत्ताच व्यवस्थित ठीक कर। फिक्स दॅट राईट नाव, ते आत्ताच व्यवस्थित ठीक कर। लॉंग टाईम नो सी, खूप दिवस झाले बघितलं नाही। लॉंग टाईम नो सी, खूप दिवस झाले बघितलं नाही। इट्स अनरियल, हे खोटे आहे। इट्स अनरियल, हे खोटे आहे। देअर इज अ नो टाईम टू थिंक, विचार करण्यासाठी वेळ नाही आहे। देअर इज नो टाईम टू थिंक, विचार करण्यासाठी वेळ नाही आहे। वाय आर यू सो अँग्री, तू इतक्या रागात का आहे। वाय आर यू सो अँग्री, तू इतक्या रागात का आहे। देअर इज नथिंग टू से, बोलण्यासाठी काहीच नाही। देअर इज नथिंग टू से, बोलण्यासाठी काहीच नाही। आवर नेबर्स आर फाइटिंग अगेन, आमचे शेजारी पुन्हा भांडत आहेत। आवर नेबर्स आर फाइटिंग अगेन, आमचे शेजारी पुन्हा भांडत आहेत। आय थिंक द फॉर्च्यून इज स्माइलिंग ऑन मी, मला असं वाटत आहे माझं भाग्य माझ्यावर मेहरबान आहे। आय थिंक द फॉर्च्यून इज स्माइलिंग ऑन मी, असं वाटत आहे माझं भाग्य माझ्यावर मेहरबान आहे। आय फाइंड हिम बोरिंग, मला तो बोरिंग वाटतो। आय फाइंड हिम बोरिंग, मला तो बोरिंग वाटतो। हाऊ लॉंग विल यू टेक, तुला किती वेळ लागेल। हाऊ लॉंग विल यू टेक, तुला किती वेळ लागेल। हिज व्हिडिओज आर इंटरेस्टिंग, त्याचे व्हिडिओ मनोरंजक आहेत। हिज व्हिडिओज आर इंटरेस्टिंग, त्याचे व्हिडिओ मनोरंजक आहेत। आय फाइंड हिज बिहेवियर स्ट्रेंज, मला त्याचे वागणे विचित्र वाटते। आय फाइंड हिज बिहेवियर स्ट्रेंज, मला त्याचे वागणे विचित्र वाटते। डोंट से लाईक धिस, असे बोलू नको। डोंट से लाईक धिस, असे बोलू नको। तर अशा प्रकारे आजचा व्हिडिओ संपलेला आहे। जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक व शेअर करा। चॅनलवर नवीन असणाऱ्यांनी सबस्क्राईब करा। धन्यवाद।